वैभवशाली महाराष्ट्राच्या शिरावर हिरव्या कंच पाचूंचा मुकुट शोभावा तसं आमचं कोकण. या महाराष्ट्राच्या प्रगतीला ज्यांनी खऱ्या अर्थानं वेग दिला ते ऋषितुल्य नेतृत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आमच्या कोकणवर त्यांचं विशेष प्रेम, इथली पिकं, त्यांच्या नवनवीन प्रजाती, त्यावर होणारे विविध प्रयोग आणि त्यातून उत्पन्नात होणारी वाढ हा त्यांच्या अभ्यासाचा विषय. पवार साहेबांचं हे कोकणाशी असलेलं नातं आजही टिकून आहे. आजही त्यांना त्यांच्या विचारांना मानणारा मोठा वर्ग कोकणात आहे. आज हेच नातं अधिक घट्ट करण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे विशेष प्रयत्न करत आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या खंद्या शिलेदार असलेल्या अर्चनाताई खारे यांच्या नेतृत्वाखाली कोकणात आणि विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात पक्ष बांधणीचं काम वेगानं सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा उभा करण्यासाठी आता सुप्रियाताईंच्या निकटच्या सहकारी अर्चनाताई अहोरात्र कार्यरत आहेत. आपले प्रश्न सोडवण्यासाठी युवतींनी मोठ्या प्रमाणावर राजकारणात आलं पाहिजे या भूमिकेतून सुप्रियाताईंनी राष्ट्रवादी युवती काँग्रेसचं व्यासपीठ निर्माण केलं आणि या माध्यमातून अर्चनाताई राजकारणात आल्या. अल्पावधीत त्यांनी संघटनेची पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी पार पाडली. त्यानंतर जिल्हा बँकेतही त्यांना उपाध्यक्ष म्हणून संधी मिळाली. एका सामान्य महिलेला सुप्रियाताईंच्या पाठबळामुळं इतक्या मोठ्या पदापर्यंत जाण्याची संधी मिळाली. एकूणच हा प्रवास सांगताना अर्चनाताई अगदी भारावून जातात. संसद रत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. माझं माहेर सावंतवाडी, माझं मूळ गाव भालावल आणि माझं आजोळ वेतोरे. माझं शालेय शिक्षण सगळं सावंतवाडीत झालं आणि उच्च शिक्षणासाठी पुण्यामध्ये इंजिनियर झाल्यानंतर लग्न झाल्यावर मी पुण्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये बेबेडोळ या गावी गेले आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं महिला धोरण, जसं आरक्षणाचं धोरण आहे 33% आरक्षण होतं त्यावेळेला, आणि त्यामुळे मला सरपंच होण्याची संधी पहिल्यांदा त्यावेळेला मिळाली आणि राजकीय वाटचाल खऱ्या अर्थाने तिथे सुरू झाली. आणि त्या दरम्यानच्या काळात पंचायत राज लोकनियुक्त महिला प्रतिनिधी संघावर जाण्याची संधी मिळाली आणि महाराष्ट्र प्रदेशवर काम करण्याची संधी तिथे मिळाली. आणि हे सुरू असतानाच आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी देशातलं पहिलं राजकीय व्यासपीठ जे राष्ट्रवादी युवती काँग्रेस याची स्थापना केली. खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेतून त्यांचं म्हणणं असं की जर 50% महिला जर राजकीय प्रवाहात आल्या आणि ही ताकद जर आपल्याला मिळाली तर निश्चित आपल्या देशाची प्रगती होऊ शकते. आणि या धोरणेतूनच, या विचारसरणीला धरूनच राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना झाली. कारण कसं असायचं की एखादी महिला सरपंच झाला की त्याचा सर्व कारभार हा सरपंच तिचा नवराच बघायचा. त्यामुळे सरपंच पती आपण सगळं ऐकलेलं आहे की ती महिला फक्त सहीपुरतीच असायची आणि आरक्षणाच्या वेळेला ती महिला तिथे उभी राहिल्यानंतर ती चांगल्या प्रकारे ते काम करावं, राजकीय प्रवाहात चांगल्या पद्धतीने योगदान द्यावं आणि त्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून विविध कार्यशाळांचं आयोजन केलं. आणि या कार्यशाळांसाठी पहिल्यांदा मला फोन आला सुप्रियाताईंच्या ऑफिसमधून की अशी आपण 18 ते 35 वयोगटातील महिलांना, मुलींना इथे बोलवतोय आणि आपण राजकारणाचे धडे, समाजकारणाचे धडे या महिलांना आपण देतोय, तर तुम्ही येण्यासाठी इच्छुक आहात का? आणि मला आधीपासूनच आदरणीय ताईंचं खूप आकर्षण होतं, त्यांचं राजकीय काम, त्यांची सगळ्याच बाबतीत मला एक रिस्पेक्ट होतं त्यांच्याबद्दल आणि मला ते खूप आवडलं. मी लगेच त्या कार्यशाळेला गेले आणि तिथल्या त्या कार्यशाळा झाल्यानंतर त्या विचारांनी प्रभावित होऊन ताईंशी जे इंटरॅक्शन झालं आणि त्यानंतर मी जी ताईंबरोबर गेले ती परत मागे मी पाहिलंच नाही. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला सरपंच पदापासून राष्ट्रवादी युवती काँग्रेसची पश्चिम महाराष्ट्राची प्रमुख अशी जबाबदारी दिली आणि ते संघटन चालू असताना ती जबाबदारी मी माझ्या परीने समर्थपणे पार पाडली. आणि एकनिष्ठेने पक्षाचं काम करत असताना आपल्याला माहीत असेल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही आशिया खंडातली 1 नंबरची बँकेवर उपाध्यक्ष होण्याची जबाबदारी आदरणीय अजितदादा पवार आणि सुप्रियाताई सुळे यांनी दिली मला आणि त्याच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आज
पक्षाच्या माध्यमातून चाललेला आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही खूप मोठी संधी आणि आता नुकतीच तुम्ही जसं मला आता अभिनंदन केलं, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं निरीक्षकपदी मला एका महिलेला ही संधी मिळाली आणि त्यामुळे मी पक्षांचं, ताईंचं मनापासून आभार मानते. संसद रत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुळातच शरद पवार साहेबांच्या ध्येय धोरणांमुळेच स्त्रियांना राजकारणात आणि समाजकारणात प्रथमच लक्षवेधी स्थान मिळालं. 33% आरक्षण असेल किंवा महिलांना सैन्यात स्थान असेल, असे क्रांतिकारी निर्णय पवार साहेबांनी घेतले आणि आज असंख्य महिला त्यांचे हे निर्णय सिद्ध करून दाखवत आहेत. आज हाच विचार प्रत्यक्षात आणला तो सुप्रियाताईंनी. युवतींना सक्षम करणं, त्यांना राजकारणात आणणं, मोठ्या जबाबदाऱ्या सोपवणं आणि समाजाला एक सक्षम, पारदर्शक असं प्रशासन देणं, हे करत असतानाच अर्चनाताईंसारखी कोकणची कन्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाली. मोठ्या पदांवर काम करत त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी सांभाळल्यानंतर आता त्या आपल्या मायभूमीत म्हणजेच कोकणात आल्या आहेत. पवार साहेबांच्या विचारांच्या कोकणवासियांचं संघटन आणि कोकणातल्या नारीशक्तीचा एक बुलंद आवाज अवघ्या राज्यात घुमवणं, असं एक क्रांतिकारी ध्येय समोर ठेवून त्या सध्या कार्यरत आहेत. संसद रत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. खरं तर आता निरीक्षकपदी निवड झाली. सर्वप्रथम तळागाळात जाऊन आपली जी कमिटी आहे, बूथ कमिटी असेल, पक्षाचं संघटन असेल, हे कितपत झालेलं आहे, अजून किती करणं गरजेचं आहे आणि हे संघटना बांधणी याच्यावर मी प्रमुख जोर देणार आहे. याबरोबरच पक्षाचे विचार, पक्षाची ध्येय धोरणं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची कामं आज आपण बघतोय की कोकणावर साहेबांचं विशेष प्रेम आहे. त्यांनी भरपूर वेळ दिलेला आहे. त्यांचं व्हिजन हे खूप मोठं आहे. आज आपण बघतो ह्या नारळाच्या किंवा सुपारीच्या, ह्या सगळ्या आंब्याच्या, हे सगळ्या बागा दिसत आहेत, हे सगळं साहेबांचं व्हिजन आहे त्यावेळचं आणि अनेक अजून त्यांना काम पुढे करायचं आहे आणि मला वाटतं त्या दृष्टीने हे सगळं कोकणचं जे व्हिजन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळेजण काम करत आहेत. तर हे जे काम आहे ते तळागाळात पोचवलं पाहिजे आणि त्यासाठी निश्चित संघटना बांधणी, पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाने केलेलं काम, साहेबांनी केलेलं काम हे तळागाळात पोचवणं हे मुख्य उद्दिष्ट राहील माझं. संसद रत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. खरं तर सावंतवाडी हा विधानसभा मतदारसंघ मूळ काँग्रेसच्या विचारांचा. या मतदारसंघात पवार साहेबांना मानणारा वेगळा वर्ग आहे. पक्षाची ताकद या मतदारसंघात आहे. इथं पक्षाला पुन्हा उभारी देणं हा मुख्य हेतू समोर ठेवून सध्या अर्चनाताई काम करतायत. विशेषतः कोकणातल्या युवतींना सक्षम करणं, त्यांना राजकारणात सक्रिय करणं आणि त्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवणं, अशी ही वाटचाल आहे. एक चांगला विचार, एक चांगली भूमिका घेऊन त्या कोकणच्या भूमीत सक्रिय झाल्या आहेत. संसद रत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मूळ तर संघटना बांधणी झाली, त्यानंतर विविध सामाजिक उपक्रम असतील किंवा संघटना बांधण्यासाठी काही कार्यशाळा किंवा आपल्या ज्या पदाधिकारी असतील त्यांच्या वेळोवेळी बैठका, गाव बैठका, भोंगली बैठका, तालुकास्तरीय बैठका, अशा विविध बैठका आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन या आता कारण विधानसभा आलेली आहे तोंडावर, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आज जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त काम रात्रीचा दिवस करून काम करण्याची वेळ आहे आणि हे सगळं संघटनात्मक बांधणी, बूथ कमिटीची बांधणी आणि हे सर्व काम आज युद्ध पातळीवर करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन हे काम केलं जाईल निश्चितपणे. नाही, काम करायला आता माहेरचं काम करायला मला कधी पण आवडतं. आपलं नुसतं माहेरचं नाव जरी आलं सासरी असताना
तरी एक वेगळं भावनिक होतो आपण. आणि आज माहेरी येऊन माहेरच्या लोकांसाठी काम करायला मिळणं हे माझं भाग्यच आहे. काम करायला कधीही आवडेल, पण आता पक्षश्रेष्ठीने मला जबाबदारी दिलेलीच आहे काम करण्याची, आणि हीच संधी आहे माझ्यासाठी. आणि मी काम करायला कधीही, सोशल असेल, सामाजिक सर्वच कामं, किंवा अर्चना फाउंडेशन्सच्या माध्यमातून विविध उपक्रम आपण या अगोदर पण घेतलेले आहेत, तर पुढील काळात पण करायला काहीच नाही, मला निश्चित आवडेल. संसदरत्न खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अर्चना खारे परब, संस्थापक अध्यक्ष अर्चना फाउंडेशन तथा पक्ष निरीक्षक सावंतवाडी, विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ज्या देशात राजकारण आणि समाजकारणात महिलांची संख्या अधिक असते, तेच देश झपाट्यानं प्रगती करू शकतात. हा इतिहास आहे. पवार साहेबांचं हे वाक्य समोर ठेवून सुप्रियाताईंनी मोठ्या ताकदीनं राष्ट्रवादी युवती काँग्रेसची शक्ती उभी केली. अवघ्या महाराष्ट्रातल्या प्रश्नांची जाण आणि अभ्यास असणाऱ्या सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली आता कोकणात नारी शक्ती उभी करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी आज अर्चनाताईंनी खरं तर रणांगणात उडी घेतली आहे. कोकणात नारी शक्ती सक्षम करणं आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निर्माण करणं हा अर्चनाताईंनी केलेला निर्धार हीच आज सुप्रियाताईंना वाढदिवसाची एक अनमोल भेट आहे.